नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे कोल्हापुरी किचन्समध्ये अगदी मनापासून स्वागत आहे। तर आज आपण पाहणार आहोत बोंबील मच्छी साफ करण्याची योग्य पद्धत। तर सर्वप्रथम तुम्हाला या मच्छीबद्दल थोडीशी माहिती देतो। आपण समोर जी प्लेटमध्ये पाहताय तीच बोंबील मच्छी आहे आणि इतर मच्छीपेक्षा ही जी मच्छी आहे ती थोडीशी वेगळी असते, थोडीशी नरम अशी मच्छी असते। त्यामध्ये काटा देखील एकच असतो, परंतु त्याचे दात जे असतात ते फार असे धारदार असे दात असतात आणि हे दात धारदार असल्यामुळे त्या मच्छी ज्या आहेत त्या एकमेकांमध्येच अडकलेल्या असतात। आपण पाहू शकता समोरच्या प्लेटमध्ये सर्व मच्छ्यांचे जे तोंड आहेत ती तोंड देखील अशी उघडी आहेत। तर आता आपण ही मच्छी साफ करायला घेऊयात। तर मित्रांनो, आता आपण मच्छी साफ करायला घेत आहोत। तर ही मच्छी जी आहे ती छान अशी आम्हाला मोठ्या साईजची ही मच्छी मिळालेली आहे। तर बरेच जण काय करतात मित्रांनो, छोट्या साईजची जरी बोंबील मच्छी असेल ना, तर बरेच जण कैचीने देखील ही मच्छी साफ करू शकतात किंवा हाताने देखील साफ करू शकतात। परंतु हिची साईज मोठी असल्यामुळे आज आम्ही ही जी मच्छी आहे ती विळीवरती साफ करून घेणार आहोत। तर सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, सर्व साईडचे जे पर असतात ते आपल्याला काढून घ्यायचे असतात। आणि आता आपण तिची शेपटीची बाजू काढून घेतलेली आहे आणि हिचं डोकं कापताना आपल्याला थोडंसं काळजीपूर्वक कापायचं आहे। तिचे जे दात असतात ते दात लागण्याची शक्यता असते आणि अशा प्रकारे या मच्छीच्या पोटामधली जी घाण असते ती घाण देखील आपल्याला काढून घ्यायची असते। तर आता याची शेपटी कापून झाल्यावरती आपल्याला या मच्छीवरचे जे भिंग असतात ती भिंग आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत। जास्त या मच्छीला भिंग नसतात, अगदी बारीक असे याच्यावरती भिंग असतात ते आपल्याला काढून घ्यायचे असतात। तर अशा प्रकारे आपण तिला विळीवरती घासलं की तिची जी भिंग आहे ती निघून जातात। आणि आता आपण या मच्छीला मधोमध 2 तुकडे करून घेऊयात। जर तुमच्याकडे मोठा तवा असेल फ्राय करण्यासाठी तर तुम्ही मच्छी अख्खी देखील ठेवली तरी काहीच हरकत नसते। आणि आता आपण या मच्छीचे मधून 2 भाग करून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे जर तुम्ही मच्छी फ्राय केली ना तर ही मच्छीची जी टेस्ट आहे ती फारच अप्रतिम लागते आणि ही मच्छी महत्त्वाचं म्हणजे व्यवस्थित भाजली जाते। जर तुम्ही हिला अख्खं ठेवलं, मधून जर कापलं नाही तर फ्राय केल्याच्या नंतर ही मच्छी जी आहे ती थोडीशी गिळगिळीतच लागते, खायला मजा देखील येत नाही। आणि आता या मच्छीमधली जी आतमध्ये पोटामध्ये तिची जी घाण असते ती घाण आपल्याला आता काढून घ्यायची आहे। छान अशी फ्रेश पांढरी शुभ्र ही मच्छी दिसते मित्रांनो, मस्त ताजी अशी मच्छी आज आम्हाला मिळालेली आहे। आणि आता मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला मी आणखीन एक बोंबीलची मच्छी साफ करून दाखवतो। आणि आता ही व्हिडिओ आपण थोडीशी फास्ट फॉरवर्ड मध्ये पाहूयात। तर मंडळी, अशा प्रकारे आपण सर्व बोंबील मच्छी मस्तपैकी फ्राय करून घेतलेली आहे। तर मित्रांनो, आजची आपली ही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा। तुम्हाला आणखीन दुसरी कोणती मच्छी साफ करण्याची योग्य पद्धत हवी असेल तर ते देखील मला कमेंट करून सांगा, आपण त्याची व्हिडिओ देखील नक्कीच बनवूया। चला तर मित्रांनो, तात्पुरती तुमची रजा घेतो। पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये। भरपूर खा, हेल्दी रहा। धन्यवाद।